Good morning, students. Welcome to the 12th standard lectures. 12th standard the subject that is biology. आता टोटल 12th standard biology subject मध्ये 15 चॅप्टर्स इन्क्लुडेड आहे. त्याच्यामध्ये आपण सिंपल चॅप्टर स्टार्ट करतोय. त्या चॅप्टरचं नाव आहे ह्यूमन हेल्थ आणि डिसीज. ह्यूमन हेल्थ आणि डिसीज हा जो चॅप्टर आहे खूप सिंपल आहे. टफ काही नाहीये चॅप्टर मध्ये, इझी आहे समजण्यासाठी. त्यामुळे आपण हा चॅप्टर स्टार्ट करत आहे. आपले लेक्चर्स जे आहे ते ऑनलाईन होते, त्यामुळं आपण टफ चॅप्टर चालू नाही करणार आहे. जसं रिप्रोडक्शन वगैरे, जेनेटिक्स, आफ्टर दॅट बायोटेक्नॉलॉजी, हे टफ चॅप्टर्स आपण चालू नाही करणार आहे. आपला एम काय असणार आहे, सिम्पलेस्ट चॅप्टर आपण ऑनलाईन कम्प्लीट करू. आफ्टर दॅट या चॅप्टर मध्ये आपल्याला काय स्टडी करायचं त्याचे कंटेंट बघू. 11th स्टँडर्डला जे चॅप्टर्स बाकी आहे ते आपण इकडे रेग्युलर लेक्चर्स मध्येच कव्हर अप करणार आहे. त्याचे इम्पॉर्टंट पॉईंट्स जे इंटर्नसाठी इम्पॉर्टंट असणार आहे, नीटसाठी, सीईटीसाठी. त्यामुळं एक सायकोलॉजिकली टेन्शन घेण्याची गरज नाहीये की 11th स्टँडर्डचा सिलेबस पेंडिंग आहे, तो आपण कम्प्लीट करू विथ टाइम. सगळं शेड्यूल चेंज झाल्यामुळे विल स्टार्ट विथ आवर 12th स्टँडर्ड टॉपिक्स. 12th स्टँडर्ड मध्ये सिम्पलेस्ट चॅप्टर चालू करतो आपण. त्या चॅप्टरचं नाव आहे ह्यूमन हेल्थ आणि डिसीज. ह्यूमन हेल्थ आणि डिसीज सिंपल आहे. या चॅप्टर मध्ये काय स्टडी करायचं आहे ते पण बघू. सगळ्यात पहिले ह्यूमन हेल्थ आणि डिसीज. जसं 11th स्टँडर्ड मध्ये वेगवेगळ्या सिस्टीम आपण चॅप्टर्स मध्ये स्टडी करणार आहोत. सिस्टीमचं नाव जसं डायजेस्टिव्ह सिस्टीम झाली, आपण इकडे कम्प्लीट केली की डायजेस्टिव्ह सिस्टीम. त्याच्यानंतर स्केलेटन आणि लोकोमोशन मध्ये मस्क्युलर सिस्टीम किंवा स्केलेटल सिस्टीम. 11th स्टँडर्ड मध्ये टॉपिक आहे एक्सक्रिटरी सिस्टीम. अशा वेगवेगळ्या सिस्टीम्स आहेत. सो सिमिलरली आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये स्टडी करायचं आहे इम्युन सिस्टीम. इम्युन म्हणजे काय, बेसिकली प्रोटेक्शन. आपल्याला फॉरेन पार्टिकल्स पासून कशी आपली बॉडी वाचवते ते सगळं ह्या चॅप्टर मध्ये आपल्याला स्टडी करायचं. 2 कंटेंट आहे, 2 वेगवेगळे टॉपिक्स आहेत या चॅप्टर मध्ये, ते आपल्याला स्टडी करायचं आहे. सगळ्यात पहिले चॅप्टरचं नाव ह्यूमन हेल्थ आणि डिसीज. ह्यूमन हेल्थ आणि ह्यूमन हेल्थ अँड डिसीज. सगळ्यात पहिले आपण डिसीज म्हणजे काय, हेल्थ म्हणजे काय ते बघणार आहोत. चॅप्टर मध्ये काय काय स्टडी करायचं आहे त्याचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो. सगळ्यात पहिले ह्यूमन हेल्थ म्हणजे काय ते बघायचं आहे. डिसीज म्हणजे काय त्याचे डेफिनेशन्स बघायचे. आता जी आपली बॉडी आहे, ह्युमन बॉडी, त्याच्यामध्ये बरेच व्हायरस येऊ शकतात, बॅक्टेरिया येऊ शकतात, हार्मफुल बॅक्टेरिया येऊ शकतात, प्रोटोझोआ, वर्म्स, असे बरेच इन्फेक्शन कॉझिंग एजंट्स आपल्या बॉडीमध्ये येऊ शकतात. ह्यांच्यापासून आपली बॉडी कशी आपल्याला प्रोटेक्ट करते ते ह्या चॅप्टर मध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे. इंट्रोडक्शन मध्ये आपल्याला जसं तुम्ही स्क्रीनवर बघत असणार डेफिनेशन्स बघायच्या. ह्युमन हेल्थ म्हणजे काय, डिसीज म्हणजे काय. आफ्टर दॅट वेगवेगळ्या प्रकारचे डिसीजेस बघायचे आपल्याला. कॅन्सर, एड्स, त्याच्यानंतर ड्रग अब्यूज, त्याच्यामध्ये अल्कोहोल घेतल्यानंतर जास्त काय होतं. डिसीजेस मध्ये आपल्याला मलेरिया, भरपूर कोरोना व्हायरस डिसीज, हे सगळं या चॅप्टर मध्ये स्टडी करायचं आहे. नवीन सिलेबस अपडेटेड प्रमाणे नीट सिलेबस मध्ये कोरोना व्हायरस डिसीज दॅट इज COVID-19 हा टॉपिक पण इन्क्लुडेड आहे. त्यामुळे हा चॅप्टर खूप इंटरेस्टिंग आहे. आपण घाई न करत सिस्टमॅटिकली 1 by 1 टॉपिक कम्प्लीट करणार आहोत, सो दॅट तुम्हाला पण इझी असेल स्टडी करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण जे टॉपिक ऑनलाईन लेक्चर मध्ये कम्प्लीट करणार आहोत ते रेग्युलर लेक्चर मध्ये परत रिवाइज होणार आहे. त्यामुळं विदाउट वेस्टिंग टाइम यू हॅव टू स्टार्ट स्टडी. तिकडे पण रिव्हिजन होणार आहे, बट यू हॅव टू कीप इन माइंड की आपल्याला टाइम खूप कमी असणार इन रेस्पेक्ट ऑफ फ्युचर बोर्ड अँड आवर एंट्रन्स एक्झाम. So let's start with our topic, that is immune system and health diseases. So first is introduction. Introduction मध्ये आपण बघू की immune म्हणजे काय. Immune means basically a freedom or action. आता ह्या चॅप्टर मध्ये जसं सांगितलं आपल्याला स्टडी करायचं आहे ह्युमन हेल्थ अँड डिसीज. सगळ्यात पहिले ह्युमन हेल्थ ची डेफिनेशन बघू आपण. ह्युमन हेल्थ म्हणजे काय. Human health is defined as a state of complete physical, mental and social well-being and not merely absence of disease or infirmity. Definition ही WHO ने दिलेली आहे. WHO that is World Health Organization in 1948. 1 मार्कची डेफिनेशन आहे ही, बोर्ड एक्झाम मध्ये विचारलेली आहे. सो ह्युमन हेल्थ म्हणजे काय. ह्युमन हेल्थ इज डिफाइंड as state of complete physical, mental and social well-being
अँड नॉट मिअरली अँड ॲब्सेन्स ऑफ डिसीज ऑर इन्फॉर्मिटी. त्याचा अर्थ काय? कम्प्लीट फिजिकल. फिजिकल म्हणजे काय? फिजिकली द पर्सन शुड बी फिट. फिजिकली फिट मीन्स वॉट? त्याचा ॲक्सिडेंट होऊन त्याचा बोन फ्रॅक्चर नाही झाला पाहिजे. फिजिकली ही शुड बी फिट. मेंटली फिट पाहिजे. मेंटली ही शुड बी हेल्थ. मेंटल हेल्थ तिची क्लिअर पाहिजे. मेंटल हेल्थ म्हणजे काय? अँझायटी नाही पाहिजे, डिप्रेशन नाही पाहिजे, सायकोलॉजिकली टेन्शन नाही पाहिजे. सो फिजिकल हेल्थ महत्वाची, मेंटल हेल्थ पण महत्वाची, अँड सोशल वेलबिंग. सोशल वेलबिंग मीन्स सोसायटीमध्ये ही शुड बी वेलबिंग. ही शुड नॉट बी rejected by the society with the help of its habits like smoking, alcoholism. So social well-being and not merely absence of disease. म्हणजे काय? फक्त आजारात जर झाला, थंडी ताप आला तरच आपली हेल्थ खराब याचा असं मिनिंग होत नाही. जरी आपल्याला थंडी ताप नसेल किंवा आपण आजारी नाही पडलो, आपली फिजिकल हेल्थ खूप महत्वाची आहे, मेंटल हेल्थ पण महत्वाची, अँड सोशल वेलबिंग. सो हेल्थ आपली कधी कम्प्लिटली फाईन असेल? सो when it is physically fine, mentally fine, and social well-being, and not merely absence of disease. Very very important definition. एक मार्क साठी विचारलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही डेफिनेशन राईट इन सेम सेंटेन्स विथ सेम वर्ड. आधी सोशल वेलबिंग, नंतर फिजिकल, नंतर मेंटल असं करायचं नाही. सो वन्स अगेन विल रिपीट द डेफिनेशन. हेल्थ इज डिफाइंड ॲज a state of complete physical, mental, and social well-being, and not merely absence of disease or infirmity. That is very very important topic. And definition for human. हे झालं आपल्या चॅप्टरचं नाव, ह्युमन हेल्थ मिनिंग काय. ओके, डेफिनेशन ही स्क्रीनवर दिसते. सेम डेफिनेशन होती राईट. या डेफिनेशन मध्ये कोणती चेंज नाही झालं पाहिजे. दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही ब्रॅकेटमध्ये जर बघितलं तर WHO दॅट इज वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन 1948 मध्ये दिलेली आहे, आणि आज 2020 आहे, 2020. तोपर्यंत सेम डेफिनेशन आहे. डेफिनेशन मध्ये काहीच मॉडिफिकेशन केलेले नाही. इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे बोर्ड एक्झाम साठी पण हा 1 मार्कची डेफिनेशन भरपूर वेळेस विचारलेला आहे, त्यामुळे तुम्हाला सेम डेफिनेशन घ्यायचं. नेक्स्ट, ह्युमन हेल्थ अँड डिसीज. डिसीज आहे चॅप्टरचं नाव. सो डिसीजची डेफिनेशन आपण बघू. सो नेक्स्ट इज डिसीज. Any change from normal state causes discomfort or disability or impairs the health is called as disease. आता ह्याचं meaning काय? तर इरेज करतो मी हेल्थसाठी. इम्युन सिस्टम. Yes. So next, that is disease. Any change from the normal state. Normal state म्हणजे काय? त्यातली रेग्युलर हेल्थ आहे, त्याच्यामध्ये कोणता जस्ट अजून हार्मफुल बॅक्टेरिया आला, व्हायरस आले, वर्म्स आले, किंवा हेल्मेंट असे कोणते फॉरेन सबस्टन्स जर आपल्या बॉडीमध्ये आले, व्हॉट विल हॅपन? आपल्याला त्रास होईल. सो दॅट विल बी डिस्कम्फर्ट, डिसॅबिलिटी ऑर इम्पेअर द हेल्थ. ते आपली हेल्थ जी आहे तिला डिस्टर्ब करू शकतात. त्या कन्सेप्टला म्हणतात डिसीज. सो एनी चेंज फ्रॉम द नॉर्मल स्टेट कॅन कॉज डिस्कम्फर्ट ऑर डिसॅबिलिटी ऑर इम्पेअर द हेल्थ इज कॉल्ड एज डिसीज. सो आय होप डिसीजची डेफिनेशन समजली असेल. इट इज व्हेरी सिम्पल. आजार म्हणजे काय? आपला जो रेग्युलर स्टेट आहे, नॉर्मल स्टेट आहे, त्याच्यामध्ये जर काही चेंजेस झाले, फॉर एक्झाम्पल स्टमक पेन चालू झालं, हेडॅक, डोकं दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, ताप यायला लागलं, आता हे नॉर्मल पेक्षा अब नॉर्मल आहे, त्या कन्सेप्टला म्हणतात डिसीज. ओके, सो डेफिनेशन ऑफ डिसीज फॉर 1 मार्क. एनी चेंज फ्रॉम नॉर्मल स्टेट कॉज डिस्कम्फर्ट or disability or impairs the health is called as disease. So definition for 1 mark, that is define health and define disease. सिंपल डेफिनेशन आहे, टफ काही नाही आहे. सो आजच्या आजच ही डेफिनेशन तुम्हाला दोन्ही डेफिनेशन नोटबुक मध्ये लिहायचे आहे. आपण ऑलवेज रिमेंबर वन थिंग, एक आपण फॉर्मॅट ठेवू. चॅप्टर मोठा आहे, चॅप्टरमध्ये कंटेंट खूप आहे, बट सगळे टॉपिक्स इझी आहेत. आपण सिस्टमॅटिकली इझी टॉपिक्स घेणार आहे पहिले, सो दॅट तुम्हाला इंटरेस्ट वाढेल. हे करणार नाहीये. एक आपला अप्रॉक्सिमेटली 25 to 30 मिनिट्सचं रोज एक लेक्चर असणार. ओके, त्या 30 मिनिट्स मध्ये काय आपल्याला 30 टॉपिक्स घ्यायचे नाही. त्या 30 मिनिट्स मध्ये आपल्याला फक्त 2 ते 3 टॉपिक घ्यायचे आहे. ते खूप सिम्पल असणार आहे. ते आज आपण 2 डेफिनेशन्स कम्प्लीट केल्या, हेल्थ आणि डिसीजचे. अजून 1-2 डेफिनेशन्स कम्प्लीट करणार आहे. सो दॅट यू हॅव टू रिलॅक्स. ऑनलाईन लेक्चर्स म्हणजे जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, एकदम कमी टॉपिक्स आणि सिम्पलेस्ट मेन म्हणजे. त्यामुळं रिलॅक्स युअर माइंड. 11th स्टँडर्ड पर्यंत जो स्टडी असणार आहे तो पण कव्हर होणार आहे,
आणि सायमल्टेनियसली आपण 12th चालू केली. एका महिन्यात आपण एक जरी चॅप्टर कम्प्लीट केलं तरी आपल्याला ते खूप असणार आहे. आणि आपण तो चॅप्टर ज्यावेळेस कम्प्लीट करू ते पूर्ण ऍस्पेक्ट मध्ये असणार आहे. म्हणजे बोर्ड एक्झाम पण, त्याच्यानंतर सीईटी पण आणि नीट एक्झाम मधला पण ते टॉपिक कव्हर होणार आहे. त्यामुळे इनडायरेक्टली तुम्ही बोर्ड प्लस दॅट इज थिअरी प्लस एंट्रन्स एक्झाम साठी रेडी असणार. सो आय होप दोन डेफिनेशन मध्ये काही डाऊट नाही. अजून एकदा रिपीट करू. Health is defined as a state of complete physical, mental, and social well-being, and not merely absence of disease or infirmity. Disease definition: any change from normal state causes discomfort or disability or impairs the health is called as disease. त्याच्यानंतर आपण बघू इम्युनिटी म्हणजे. आता ह्या चॅप्टर मध्ये आपल्याला कोणती सिस्टम स्टडी करायची आहे. जसं आपण 11th स्टँडर्डला ह्युमन न्यूट्रिशन चॅप्टर कम्प्लीट केलं होतं. त्याच्यामध्ये काय स्टडी केलं होतं? डायजेस्टिव्ह सिस्टीम. बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सिस्टीम आहे. डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, एक्सक्रिटरी सिस्टीम आहे, मस्क्युलर सिस्टीम आहे, आता अजून इम्युन सिस्टीम आहे, नर्वस सिस्टीम आहे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे, सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. सो आपण ह्या चॅप्टर मध्ये स्टडी करणार आहे इम्युन सिस्टीम. ओके, सगळ्यात पहिले बघू इम्युनिटी म्हणजे काय. सो इम्युनिटीची डेफिनेशन पहिले बघू. सिस्टीम ऑफ द बॉडी. सुरुवातीला काय दिलंय? सिस्टीम ऑफ द बॉडी. बॉडीची एक सिस्टीम आहे विच प्रोटेक्ट फ्रॉम डिसीज, आजारापासून वाचवते. इट्स कॉल्ड अ इम्युन सिस्टम. And this overall ability of host म्हणजे human body to fight with disease causing organism conferred by the immune system is called as immunity. So सगळ्यात पहिले डेफिनेशन मोठी आहे, डेफिनेशन लर्न करण्याची गरज नाही. आपण सेकंड रिपीट करू. इम्युन सिस्टीम म्हणजे काय? सिस्टीम ऑफ बॉडी. म्हणजे सुरुवात कशी करायची? सिस्टीम ऑफ बॉडी नावात येते. डिफाईन इम्युन सिस्टीम, द सिस्टीम ऑफ बॉडी विच प्रोटेक्ट फ्रॉम डिसीज. अशी बॉडी, अशा आपली बॉडी मधली सिस्टीम जी प्रोटेक्ट करते कशापासून? आजारापासून, डिसीज पासून, त्याला म्हणतात इम्युन सिस्टीम. ओके, सो आय होप ह्याच्यामध्ये काहीच डाऊट नसणार. या डेफिनेशन मध्ये, तिसऱ्या डेफिनेशन मध्ये, जी सिस्टीम, बॉडीची अशी सिस्टीम जी प्रोटेक्ट करते डिसीजेस पासून, आजारांपासून, बॅक्टेरिया. तुम्ही एक जागेवर बसून लेक्चर ऐकत असेल, त्या आजूबाजूला बॅक्टेरिया असणार, व्हायरस काही एअर मध्ये असणार, ते तुमच्या बॉडीमध्ये जात असते पण तुम्ही काही लगेच आजारी नाही पडत. त्याच्या मागे रिझन काय? सो आपली जी इम्युन सिस्टीम ती प्रोटेक्ट करते. म्हणजे समजा एखादा फॉरेन पार्टिकल तुमच्या बॉडीमध्ये आला, लगेच तुम्हाला ताप येत नाही, लगेच तुम्ही आजारी पडत नाही. त्याच्या मागे रिझन काय? सिस्टीम आहे. कोणती सिस्टीम? इम्युन सिस्टीम जी प्रोटेक्ट करते कशापासून? फ्रॉम डिसीज. डिसीज कशापासून होतो? मायक्रोब्स, हार्मफुल बॅक्टेरिया, व्हायरस. आपल्याला पुढे स्टडीज करायचं. सो सिस्टीम ऑफ बॉडी विच प्रोटेक्ट बॉडी फ्रॉम द डिसीज इज कॉल्ड as immune system. आय होप तिसऱ्या डेफिनेशन मध्ये काही डाऊट नाही. नेक्स्ट सेम नेक्स्ट डेफिनेशन कन्फ्यूज करू, दॅट इज इम्युनिटी. आता ही ओव्हरऑल ॲबिलिटी ऑफ होस्ट म्हणजे ह्युमन बॉडी टू फाईट विथ डिसीज. आपली जी कॅपॅसिटी आहे, आपली जी ॲबिलिटी आहे, तुमची ॲबिलिटी टू फाईट अगेन्स्ट फॉरेन पार्टिकल, आजाराबरोबर फाईट करण्याची, कॉझिंग ऑर्गॅनिझम. कोणता ऑर्गॅनिझम म्हणजे तर यू कॅन ऍड बॅक्टेरिया, व्हायरस. हे डिसीज कॉज करतात आपल्या बॉडीमध्ये. पण आपली जी ॲबिलिटी आहे त्यांना रेजिस्ट करण्याची, किल करण्याची, that is called as immunity. Okay, so overall ability of host to fight with disease causing organism conferred by the immune system is called as immunity. This is very very important. So immune system ची डेफिनेशन रेअर आहे, आतापर्यंत कधी विचारली नाही, बट इम्युनिटीची डेफिनेशन विचारलेली. तो डेफिनेशन कशी लिहायची? द ability of an body to fight with disease causing organism conferred by the immune system is called as immunity. I hope चार डेफिनेशन्स मध्ये काही डाऊट नाही. अजून क्लिअर करू इम्युनिटी म्हणजे काय. इम्युनिटी इज रेजिस्टन्स ऑफ बॉडी. रेजिस्टन्स मीन्स आपल्या बॉडीमध्ये ते येऊ देत नाही अगेन्स्ट पॅथोजन ऑर डिसीज. पॅथोजन मध्ये येतं तुम्ही ऍड करू शकता व्हायरस. ओके, यू कॅन ऍड व्हायरस. आफ्टर दॅट यू कॅन ऍड बॅक्टेरिया. सो दिस यू कॅन ऍड इन द definition of immunity. But definition लिहिताना always remember the words should be limited. जसं ability of an host to fight with disease causing organism conferred by immune system is called as immunity. बस एवढं घेण्याची गरज आहे. आपल्या स्टेट बोर्ड मध्ये कोणतं डेफिनेशन असणार, टू गो विथ सेम टू सेम. ओके, तर मिनिंग अजून एकदा समजून घेऊ इम्युनिटीचं. रेजिस्टन्स ऑफ बॉडी अगेन्स्ट पॅथोजन. पॅथोजन इथे ब्रॅकेटमध्ये समजण्यासाठी तुम्ही लिहू शकता व्हायरस, बॅक्टेरिया और डिसीज. सो आय होप चार डेफिनेशन मध्ये काहीच डाऊट नाही तुम्हाला. नेक्स्ट
Next definition study करू, that is antigen or agglutinogen. Important definition आहे antigen or agglutinogen. आता ही जी डेफिनेशन दिली आहे अँटीजन किंवा ॲग्लुटिनोजनची, ही आपल्याला पार्ट नाही करायची आणि ही डेफिनेशन लिहायची पण नाही, प्रोटीनियस सबस्टन्स वगैरे काय. ओके, सो तुम्ही सगळ्यात पहिले तर आज तुमचा होमवर्क काय असणार, 4 ते 5 डेफिनेशन्स पार्ट करायचे आणि 12th स्टँडर्डची टेक्स्टबुक मार्केटमधून बॉरो करायची. दॅट इज युअर होमवर्क. ओके, 12th स्टँडर्डची टेक्स्टबुक बॉरो केल्यानंतर ह्युमन हेल्थ जी डेफिनेशन आहे ती सेम टू सेम ह्या स्लाइड मधूनच लिहायची. डिसीजची डेफिनेशन यू टू राईट सेम. इम्युनिटीची डेफिनेशन तुमच्या स्टेट बोर्ड टेक्स्टबुक मध्ये असेल ती लिहायची. त्याच्यानंतर अँटीजन ची डेफिनेशन स्टेट बोर्ड टेक्स्टबुक मध्ये लिहायची आहे. ओके, आणि अजून एक डेफिनेशन दॅट इज अँटीबॉडी. सगळ्या डेफिनेशन तुम्हाला टेक्स्टबुक मधून लिहायचं, दॅट इज फ्रॉम स्टेट बोर्ड. फक्त हेल्थ आणि डिसीजची डेफिनेशन तुम्ही या स्लाइड मधून लिहू शकता. सो अँटीजन और ॲग्लुटिनोजन म्हणजे काय, डेफिनेशन जे काही लाईन दिली आपण ती नंतर बघू. आता कोणताही फॉरेन सबस्टन्स, फॉरेन म्हणजे काय, बाहेरचा फॉरेन सबस्टन्स, दॅट इज बॅक्टेरिया झाले, व्हायरस झाले, फंगस झाले, वर्म्स किंवा हेल्मिंट झाले, प्रोटीन झाले, हे सगळे हार्मफुल आहेत, हे बाहेरचे. ओके, सो एनी फॉरेन सबस्टन्स दॅट इज कमिंग इन आवर बॉडी, ते आपल्या बॉडीमध्ये येत आहे आणि ते काय करू शकता, दॅट कॅन कॉज अ डिसीज, आपल्या बॉडीमध्ये आजार जनरेट करू शकतो, डिसीज कॉज करू शकतात. अशा वेळेस आपल्या बॉडीसाठी चांगले नाही, दॅट इज हार्मफुल फॉर आवर बॉडी. ओके, अशा वेळेस जी फॉरेन सबस्टन्स आपल्या बॉडीमध्ये येतात टू कॉज डिसीज अँड प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज. अँटीबॉडीज असतात ते पण आपण बघू. सो दॅट कन्सेप्ट इज कॉल्ड ॲज अँटीजन. अँटीजन म्हणजे काय, एनी फॉरेन सबस्टन्स. ओके, अँटीजन मीन्स हा बाहेरचा सबस्टन्स आहे, एनी फॉरेन सबस्टन्स दॅट इज कमिंग इन आवर बॉडी अँड कॅन बी रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज. अँटीबॉडीज काय असते ते पण आपण बघू. सो स्टिम्युलेट the production of antibody is called as antigen. It can be proteinous substance also. That can be proteinous substance. If you learn something in the topic is prions. So these are infectious proteins. असे काही substance पण आपल्या बॉडी मध्ये येऊ शकतात, which can be major cause of disease. हे major cause of disease असू शकतात आणि याच्यामुळे काय होईल, अँटीबॉडीज प्रोड्यूस होतील. अँटीबॉडीज काय असतात ते आपण बघूया. सो दॅट इज कॉल्ड as antigen. Antigen म्हणजे काय, एनी फॉरेन सबस्टन्स which can cause a disease and stimulate the production of antibody is called as antigen or agglutinogen. आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉइंट आहे, स्लाइड मध्ये नाही, तो लिहून घ्यायचा. देर आर 2 टाइप्स ऑफ अँटीजन. 2 प्रकारचे अँटीजन असतात. एक आहे सेल्फ अँटीजन आणि दुसरे आहे नॉन सेल्फ अँटीजन. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. आजच्या लगेच लिहून घ्यायचं. स्लाइड बघता एक ऑलवेज रिमेंबर, आता हे आपलं पहिलं लेक्चर आहे. स्लाइड बघता नोटबुक पेन हातात ठेवायचं आणि मी जेवढे पॉईंट सांगतो तेवढे नोट डाऊन करायचे, स्लाइड मध्ये नाही आपल्या. सो इमिडिएटली नोट डाऊन. देर आर 2 टाइप्स ऑफ अँटीजन. एक असतं सेल्फ अँटीजन आणि दुसरं असतं नॉन सेल्फ अँटीजन. राईट पॉइंट. देर आर 2 टाइप्स ऑफ अँटीजन. वन इज सेल्फ अँटीजन अँड सेकंड इज नॉन सेल्फ अँटीजन. आता सेल्फ अँटीजन काय असतं आणि नॉन सेल्फ काय असतं ते पण आपण बघू. आता मी जे डेफिनेशन मध्ये सांगितलं, फॉरेन सबस्टन्स म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस, वर्म्स, हे सेल्फ असणार का नॉन सेल्फ असणार, नावाचे. सेल्फ म्हणजे काय, स्वतःचे. नॉन सेल्फ म्हणजे काय, बाहेरचे. यांची कॅटेगरी कोणती असणार, नॉन सेल्फ अँटीजन्स. सो राईट, नॉन सेल्फ अँटीजन्स आर बॅक्टेरिया, व्हायरस, वर्म्स अँड प्रोटिस्ट. राईट, नॉन सेल्फ अँटीजन्स आर bacteria, virus, worms and protists. Important point. सेल्फ अँटीजन्स काय असतात, आपल्या स्वतःच्या बॉडीमध्ये प्रेझेंट असतात. तर सेल्फ अँटीजनचा काय म्हटलं, आपल्याला खूप इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे समजणार आहे, त्याचं नाव आहे ब्लड ग्रुप. ओके, तो सेल्फ अँटीजन आपण टॉपिक तिथं कव्हर करणार. नेक्स्ट डेफिनेशन बघू, दॅट इज अँटीबॉडी. आय होप अँटीजन म्हणजे काय डाऊट नाही. अँटीजन म्हणजे काय, फॉरेन सबस्टन्स, एनी फॉरेन सबस्टन्स विच कॅन इन्व्हेड द डिसीज, आपल्या बॉडीमध्ये येईल म्हणजे क्षमता विच कॅन कॉज डिसीज, आणि ते काय करते, अँटीबॉडी प्रोड्यूस करते. ओके, त्याला म्हणतात अँटीजन. अँटीजनचं दुसरं नाव ॲग्लुटिनोजन. नेक्स्ट 2 टाइप्स ऑफ अँटीजन बघितले आपण, एक सेल्फ आणि नॉन सेल्फ. नॉन सेल्फ मध्ये दॅट इज बॅक्टेरिया, व्हायरस, वर्म्स आणि नेक्स्ट बघू आपण अँटीबॉडी.
अँटीबॉडीचं दुसरं नाव ॲग्ग्लुटिनिन आणि तिसरं नाव इम्युनोग्लोबिन्स. इम्युनोग्लोबिन्स इम्पॉर्टंट आहे. इम्युनोग्लोबिन्सला कॅपिटल आय आणि स्मॉल जी लिहायचं. ओके, इथे मी लिहून दाखवतो. कॅपिटल आय स्मॉल जी, शॉर्ट फॉर्म मध्ये आपण याला असं लिहितो. ओके, सो दॅट इज antibody or agglutinin or immunoglobulin, which is very very important. आता आपण अँटीजेनच्या डेफिनेशन मध्ये बघितलं होतं, इट स्टिम्युलेट द प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडी. आता अँटीबॉडी म्हणजे काय? हा फॉरेन सबस्टन्स आहे. कोणता फॉरेन सबस्टन्स? अँटीजेन. बॅक्टेरिया, जस्ट अज्यूम करा बॅक्टेरिया, व्हायरस, वर्म्स किंवा प्रोटिस्ट असे आले. अशा वेळेस आपली बॉडी काय करेल? त्यांना किल करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या बॉडीमध्ये एक केमिकल रिलीज होते. सो द केमिकल सबस्टन्स रिलीज in the body in response to antigen. Okay, in response to antigen. In response to antigen. So chemical substance released in the body in response to antigen. याला म्हणतात अँटीबॉडी. अँटी म्हणजे काय? अपोजिट. बॉडी म्हणजे आपल्या बॉडीच्या विरुद्ध जे येते त्यांना किल करायचं काम हे कोण करणार? अँटीबॉडी. हा जो केमिकल सबस्टन्स हे शब्द वापरला, हा काय असतो? ग्लायकोप्रोटीन. ओके, हा काय असतो? ग्लायकोप्रोटीन. सो डेफिनेशन काय लिहायची अँटीबॉडीची ते बघा. द केमिकल सबस्टन्स रिलीज इन द बॉडी इन रिस्पॉन्स टू अँटीजन, याला म्हणतात अँटीबॉडी. once again I repeat, the chemical substance released in the body in response to antigen is called as antibody or agglutinin or immunoglobulin. Next point, the chemical substance is glycoprotein. Okay, जो केमिकल सबस्टन्स रिलीज होतो तो काय आहे? ग्लायकोप्रोटीन. आता हा ग्लायकोप्रोटीन कोण रिलीज करतं? त्याचं नाव आहे बी लिम्फोसाइट. आता बी लिम्फोसाइट काय असतं आपण त्यानंतर बघणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे सांगत नाही, कारण की हा टफ टॉपिक आहे. दॅट इज लिम्फोसाइट्स. हा थोडासा पार्ट लिम्फॅटिक सिस्टीम मध्ये पण जातो, ते पण आपण स्टडी करणार आहे. त्याच्यासाठी दुसरा चॅप्टर आहे, त्या चॅप्टरचं नाव आहे रेस्पिरेशन आणि सर्क्युलेशन. तो सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये जातो. समजण्यासाठी एक सांगतो, बी लिम्फोसाइट म्हणजे बोन मॅरो लिम्फोसाइट. ओके, मला जर काही वाटलं तर तुम्ही त्या पेजवर एक ब्रॅकेटमध्ये लिहू शकता. बी लिम्फोसाइट म्हणजे बी म्हणजे बोन मॅरो. सो दिस इज द डेफिनेशन्स ऑफ दिस चॅप्टर, जो आपण आज चालू केला आहे, ह्युमन हेल्थ आणि डिसीज. ओके, वन्स अगेन आपण सगळ्या डेफिनेशन्स बघू. रिपीट करतो मी एकदा. अगोदर मी हे रिलीज करतो, मग रिपीट करू. फर्स्ट लेक्चर आहे, त्यामुळे डिटेल काही आपण जास्त बघणार नाही. डेफिनेशन, सिंपल टॉपिक, जितकं तुम्हाला सिम्पलेस्ट करून देता येईल तेवढं पूर्ण आपण घेणार आहे या चॅप्टर मध्ये. आणि पूर्ण चॅप्टर आपण कम्प्लीट करणार आहे. भरपूर वेळ लागेल तर, बट तुम्हाला दॅट विल बी इझी फॉर यू टू अंडरस्टँड. सगळ्यात पहिले आपण चॅप्टरचं नाव बघितलं, ह्युमन हेल्थ आणि डिसीज. ओके, सगळ्यात अगोदर त्याच्यानंतर काय बघितलं? ह्युमन हेल्थ. ह्युमन हेल्थ मध्ये काय बघितलं? हेल्थची डेफिनेशन. हेल्थची डेफिनेशन जी इथं स्लाइड मध्ये आहे तीच लिहायची. ओके, हे बघा मी परत रेड करतो ह्या डेफिनेशनला. सेम डेफिनेशन रिपीट करायची. अजून एकदा सांगतो, स्टेट ऑफ कम्प्लीट फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग अँड नॉट नियरली ॲब्सेन्स ऑफ डिसीज. डॅश करून द्यायचं WHO. नेक्स्ट डेफिनेशन बघितली, दॅट इज डिसीज. एनी चेंज फ्रॉम द नॉर्मल स्टेट causes discomfort or disability or impairs the health is called as disease. Okay, दोन डेफिनेशन्स. त्याच्यानंतर इम्युन सिस्टीम, ही डेफिनेशन कोणी विचारणार नाही, फक्त सिस्टम ऑफ बॉडी विच प्रोटेक्ट फ्रॉम डिसीज इज कॉल्ड एज इम्युन सिस्टम. नेक्स्ट, इम्युनिटीचे डेफिनेशन ही टेक्स्टबुक मधून घ्यायची. द ॲबिलिटी ऑफ होस्ट टू फाइट विथ डिसीज कॉजिंग ऑर्गॅनिझम कंट्रोल्ड बाय इम्युन सिस्टम इज कॉल्ड एज इम्युनिटी. नेक्स्ट इज immunity. चा meaning अजून क्लिअर येते. द रेजिस्टन्स ऑफ बॉडी अगेन्स्ट पॅथोजन. आपली बॉडी त्याला रेजिस्ट करेल, दॅट इज अगेन्स्ट पॅथोजन ऑर डिसीज इज कॉल्ड एज इम्युनिटी. नेक्स्ट इज अँटीजन. अँटीजन ऑर ॲग्ग्लुटिनिन, एनी फॉरेन सबस्टन्स दॅट इज coming in our body and can cause disease and stimulate the production of antibody is called as antigen or agglutinogen. So that is about our antigen. Next, it is antibody. Before that, we have seen there are two types of antigen. It has self antigen and second is non-self antigen. Next is non-self antigen मध्ये आपण ब्रॅकेट मध्ये लिहिणार आहे बॅक्टेरिया, व्हायरस, वर्म्स आणि प्रोटिस्ट. नेक्स्ट इज antibody.
अँटीबॉडी म्हणजे काय, त्याचे अल्टरनेटिव्ह नेम्स इम्पॉर्टंट आहे. The chemical substance produced in body in response to antigen is called as antibody. Chemical substance काय, it is glycoprotein. So that is all about 4 to 5 definitions. Important definition board exam मध्ये विचारलेले. Health ची definition, immunity, after that disease, antigen and antibody. So this is all about today's lecture with 5 definitions. नेक्स्ट मध्ये आपण टॉपिक स्टडी करणार आहे नेक्स्ट लेक्चर मध्ये, त्याचं नाव आहे टाइप्स ऑफ इम्युनिटी. ओके, सो टुडेज होमवर्क 5 डेफिनेशन्स यू हॅव टू स्टडी and the class and the textbook you have to borrow. Your PDF form मध्ये तुम्ही अवेलेबल. थँक यू.